नमस्कार मित्रांनो, आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी मित्रांनो. काय संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघू शकता मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेच्या 2,88,000 शेतकऱ्यांना लाभ. शेतकऱ्यांच्या खात्यावर व्याज सवलतीच्या पोटी 57 कोटी रुपये जमा करण्यात आले मित्रांनो. इथे संपूर्ण माहिती आपण बघूयात. अल्पमुदत पीक कर्ज घेऊन मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचा 2022-23 या आर्थिक वर्षात 2,88,917 शेतकऱ्यांना लाभ देण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर व्याज सवलतीच्या पोटी 57,31,57,025 रुपये जमा करण्यात आलेले. 3 लाख रुपयापर्यंत अल्पमुदत पीक कर्ज घेऊन विविध मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलत देण्याची डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना राज्य शासनामार्फत राबविण्यात येते. जिल्हा मध्यवर्ती बँक, सर्व राष्ट्रीयकृत बँक, खाजगी बँक, ग्रामीण बँक पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना ही योजना राबविण्यात येते. या योजनेअंतर्गत जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे ग्रामीण यांच्यामार्फत जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून प्राप्त तसेच शासनाकडून प्राप्त निधीची माहिती देण्यात आलेली. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेट आणि व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, पुढील अपडेटमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.